नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत टचक्यू या कफ सिरपबद्दल माहिती. तर आपल्यासमोर आहेत बघा हे दोन टचक्यू डी आणि टचक्यू एक्स या दोन नावाचे सिरप आहेत. या दोन्हीमधला फरक आपण बघणार आहोत. मित्रांनो, टचक्यू डी हे ड्राय कफसाठी आहे, म्हणजे जर आपल्याला कोरडा खोकला येत असेल तर त्याच्यासाठी हे टचक्यू डी आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही औषध आहेत, हे बघा डेक्स्ट्रोमिथोफॅन एक आहे, क्लोरफिरामाइन मॅट्रेट आणि फेनिलेफ्रेन हायड्रोक्लोराईड. तर मित्रांनो, याचा डोस जो आहे तो दिवसाला 15 ml आहे. जर जास्त खोकला आपल्याला असेल तर, साधारण थोडाफार खोकला असेल तर आपण 2च वेळा घ्यायचं आहे की 5-5 ml 10 मिली. जास्तीत जास्त आपण 15 ml घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. आणि ह्याचा वापर बघा ड्राय कफ म्हणजे आपलं कोरडा खोकल्यासाठी होतं, तसंच थोडीफार सर्दी ताप असेल तर ते पण हे कमी करतं आहे. आणि टचक्यू एक्स जर ओला खोकला असेल आपल्याला तर त्याच्यासाठी हे वापरलं जातं. ह्याचा पण डोस 15 ml दिवसाला आहे. जास्त खोकला असेल तर, कमी असेल तर 5-5 ml 2 वेळा म्हणजे 10 ml घ्यायचं आहे. बघू शकता याची दोन्हीची प्राईस सेम आहे. ह्याची कंटेंट बघू शकता. टर्ब्युटालॉइन सल्फेट एक आहे, अम्ब्रॉक्सोल हायड्रोक्लोराईड एक आहे आणि गायफेन्सिन सिरप हे एक आहे. जर आपल्याला श्वास वगैरे घेण्यासाठी अडचण होत असेल तर त्यासाठी हे शुगर फ्री आहे. बघू शकता तुम्ही पुन्हा याचं कंटेंट आहेत बघा. सल्फेट IPA आहे 1.25 mg प्रत्येकी 5 ml ला. एम्ब्रॉक्सोल हायड्रोक्लोराईड 15 mg आहे आणि गायफेन्सिन आहे 50 mg. आणि विशेष म्हणजे हे ब्ल्यू क्रॉस लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेड म्हणजे एक चांगल्या कंपनीचं ब्रँडेड आहे, जेनेरिक नाही आहे औषध, स्टँडर्ड कंपनीचं आहे. हां, आणि अजून एक, हे घ्यायच्या अगोदर हे शेक फेट म्हणजे हलवूनच प्यायचं आहे. हे बघू शकता टचक्यू एक्स आहे. याची पण प्राईस 88 रुपये. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी थोडासा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.